कणकवलीत तालुक्यामध्ये 11% जवळपास मतदान झाले आहे। सकाळी 10 वाजेपर्यंत 11% मतदान झाले। आपण कणकवली बघतोय की या कलमठमध्ये एकंदरीत जे मतदान सुरू आहे ते शांततेत सुरू आहे। 11% मतदान झाले। का की किती वाजता आला तुम्ही आता मतदान केलं, किती वेळ लागतो साधारणतः इथे मतदान करायला? 1 मिनिटच लागतो. जास्त वेळ लागत नाही. कशा पद्धतीचं वातावरण आहे ते? शांत आहे. शांत आहे। हो. शांत निश्चित शांत पद्धतीने वातावरण सुरू आहे आणि मतदान शांततेत सुरू आहे। काका काय सांगाल, तुम्ही वयस्कर आहात, मतदान करायला आलात, हो, कसं वातावरण आहे? चांगलं आहे. किती वेळ लागतोय मतदान करायला? 1-2 मिनिटं. 1-2 मिनिटं, काही वेळ लागतोय मतदान करायला आणि शांततेत मतदान सुरू आहे। सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेले आहे, 10 वाजून गेले आहेत। 11% मतदान एकत्रित झालेलं आहे। रांगा आहेत या कलमठ कुमारवाडी शाळामध्ये मतदान केंद्रावर। एकंदरीत संपूर्ण जे मतदान पाहिलं ते शांततेत सुरू आहे आणि पूर्ण जे वातावरण आहे ते एकंदरीत आताच तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे। सखी मतदान केंद्र देखील हे जे आहे आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील बघितलं की वरोड्यामध्ये आता मतदान केलेलं आहे, स्वतः येऊन मतदान केलेलं आहे। मतदारांना जास्ती टक्के मतदान होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे। त्यामुळे आता गावागावात मतदान केंद्रावर आता जे नागरिक आहेत ते येताना दिसत आहेत। मतदान करण्यासाठी जे आता स्वतःहून बाहेर पडतात, महिला वर्गात देखील सकाळीच लवकर मतदान करून कामाला जाण्याची लगबग आपण पाहिली एकंदरीत। आणि संपूर्ण तालुक्यामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर एक नाटळ मतदारसंघ हा संवेदनशील आहे। बाकीचे मतदारसंघ आहेत ते जे आहे ते सध्या सगळ्याकडेच पोलीस बंदोबस्त आहे। पोलीस बंदोबस्तात हे मतदान प्रक्रिया सुरू आहे। पण कुठलाही जो सध्याची परिस्थिती पाहिली, कुठलीही सध्या म्हणजे मतदान केंद्रावर हे शांततेत सुरू असताना दिसतं, हे कुठेही अनुचित प्रकार सध्या दिसत नाहीये आणि त्यामुळेच सध्या पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे जे संवेदनशील मतदान आहे तिथे। आणि एकंदरीत जर फोंडाकाठ असेल, हरकुळ बुद्रुक आहे, कासार्डे आहे, कलमठ आहे, कळसुली आहे, या सर्वच मतदारसंघामध्ये एकंदर शांततेत सकाळपासून मतदान 11% मतदान हे 10 वाजेपर्यंत झालेलं आपल्याला एकंदरीत या सध्या कणकवली तालुक्यात दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल पागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली।